श्री गणेशाय नमः. ओम नमोजी सर्वसाक्षा सद्गुरो निजजन कल्पवृक्षा समर्था तव कृपा कटाक्षा टाकोनी संरक्षा दीनाते. जय जयाजी वैकुंठनायका जय जयाजी धर्म संरक्षका जय जय कपटी दुष्टनाशका सज्जन तारका तुझ नमो. सारे नेम धर्म जेथे थकती शमदम साधने जेथे विसावती ऐसी आगळी सद्गुरु भक्ती सर्वशुद्धी जीवनाची. म्हणूनी काया वाचा मनोभावे तव गुणगान करवावे भवजीवनी त्वाची तारावे बोलवावे चरित्र श्री गुरु. महाराज सद्गुरु राजा मज दावावे दिव्य निजगुजा द्यावे पायी भाव ओजा भरावे स्वतेजा पदोपदी. जेथ वेडावल्या वेदश्रुती ऐसी तव न्यारी प्रतापकीर्ती. मम दीनाची ती बापुडी स्थिती वर्णायामती अगतिका. सद्गुरु तूच देवाधिदेव चैतन्य पूर्ण सुख सर्वस्व. जो लिहावाहा स्वानुभव तो मद्भावची होवावा. सुपंथतेची गुरुपूजन शास्त्रतेची गुरुवचन त्या परते नाही चिंतन यजन. सुख संजीवन तो श्री गुरु. श्री गुरुसी नाही नामरूप गुण परी लीला विलास तो सगुण. वर्णिता थकले सुरमुनीजन केवी वर्णन ते घडावे. अहंकारी स्वार्थी कपटी कलितना सती धर्मरहाटी. सत्ता मदरीत उफराटी अधर्म दाटी जाहली. वेदशास्त्र संमत धर्माते जागवून निवारावे धर्मग्लानी ते. दूर करावे दुरिताते शांती तृप्ती ते वरावे. असो आता कथानुसंधान साधूया देऊनी अवधान. देवरायाचे श्रीमंती लग्न थाटामाटात पूर्ण झाले. व्यंकटी बंधूचाही विवाह झाला कनोजी विप्रही पावन झाला. मार्गी मृत मनुज उद्धरिला प्रेतगतीला वारुनी. विवाहासी जणू शुभाशीर्वचन तेणे बदलले देवराय वर्तन. प्रपंच भार सांभाळी पूर्ण पवननंदन कृपेने. देवरायाचे वागणे बदलले जो तो मनीचे कुतूहल बोले. प्रपंच जीवनही सुखे दाटुकले नवल झाले सभवती. विवाह वरात मांडव प्रतणी झाले सर्व सोहाळे हौशिनी. पंगती अहेर निरोप बोळवणी झाले गौरवानी ते धवा. आप्त स्वकीय गावो गावी जाती आनंदे कार्य गौरववानिती. गाती देवरायाची स्तुती अद्भुत शक्ती नवलाची. प्रेत उद्धाराची कहाणी चर्चा तीच चाले जनिक. सांगती परस्पर अद्भुत करणी देवराया मनी आठविते. म्हणती देवबा परमपुरुष दिसाया सामान्य व्यवहार वेश. परी हा हनुमंतावतार विशेष जाणा निश्चेष रुद्रहा. देवरायाच्या सगुण लीला अनाकलनीय थोरादिकाला. काय कळे तेथ मज पामराला माथा चरणाला जडवितसे. या परी रमा भार्येच्या सहवासात देवरायाचा संसार फुलत. रमा ही जगन्माता शोभत निजतेचे घरात नांदतसे. बाळपणीज छंद देवबाला तालीम बाजीचा होता जडला. नाद कसरतीचा क्रमे वाढला जोडी मुदगला कुस्त्यादी. जो सकळ विद्यांचे भांडार समस्त मंगळाचे माहेर. सकळ कळा चातुर्याचे आगर तया व्यवहार शिक्षण कायते. जो बाळपणी वदे पंचीकरण सत्व परिपूर्ण जे स्वयंदर्शन. तया कोण शिकवील शिक्षण जनशिक्षण देण्या सांगती. जो स्वयेची धर्मभास्कर अष्टादश पुराणांचे सार. जो स्वयेची रुद्रावतार सहज साक्षर परिपूर्ण. जो कैवल्याचा दाता आगळा योगेश्वर प्रकटला भूतळा. चारी वेदांचा जो पुतळा विद्येहून वेगळा कसा तो. तरीही आप्त स्वकीयांचा हट्ट पुरवी देवराया निमुट. अक्षर ओळखी पुरते नीट करी स्वाध्याय पाठते. तेथही कसरती दंड बैठका आखाडे बाजीचा नाद नेटका. सुखे नैव भोगी संसार सुखा सारखा स्वेच्छा विहारतो. एक तपकालपर्यंत देवरायाचा प्रपंच चालत. एक कन्यार्त्न होत अल्पायु होत ती परी. तदनंतर काही कालानंतरी
भार्येची ही सोबत सरे संसारी, पवित्र प्रेमळ सुखवल्लरी, कोमेजली मगरी उद्धरिली. नव्हती संसार स्थिती जयासी, नव्हती पत्नीची प्राप्ती ही त्यासी. श्रीरामाचे वचन पालनासी, स्वीकरी संसारची तो. तेथ पत्नी लावली परत्र साधनी, पूर्ण सुखविले तिये लागुनी. जणू साधन पूर्ण होता क्षणी, वैकुंठ भुवनी जायती. या परी प्रपंच व्याप आटला, व्यायामाचा छंद वाढला. हनुमंत चिंतनी रंगू लागला, देवबा जाहला निसंग. जयाच्या प्रदीप्त ज्ञानाली, अविद्या आहुतींची होळी. जयाचे ज्ञान प्रकाशे उजळी, घन काजळी तमाची. देवरायाची ज्ञान संपन्न स्थिती, ब्रह्मरूपती जीवनगती. तेथ गुणदोषरूप कर्म स्वार्थी, आटले परमार्थी तयाच्या. जेथ आत्मानात्मविवेकपूर्ण, तेथ खरे अध्यात्मज्ञान. तया अखंड श्रीहरी दर्शन, गुणदोष तेथ न बाधिती. तेजिणे पापपुण्यापलीकडे, तेथ स्वर्ग नरक दोन्ही बापुडे. ये जन्मी ये लोकीच घडे, विरक्त निधडे जीवन ते. सकळ कर्मांचा भार वृथा, सुटता मोक्ष सहज ये हाता. भवभयापासून मुक्ती सर्वथा, सेवा तत्परता नांदते. सेवा तत्पर स्वधर्माचरण, हेची देई परिपूर्ण ज्ञान. मिटे पाप पुण्याचे नामो निशाण, अतिपवित्र जीवन ते. जेथ सेवा भक्ती सह विराजे, तेथ इतर कर्माचे होई ओझे. नीर क्षीर विवेकी साजे, राजहंसचे जीवन. ऐसी रीती देवरायाची, गरजन तेथ अन्य व्यवहाराची. रुची न विद्या व्यासंगाची, तलफ भांग गांजाची जडलीसे. तिरस्कारे पाहती आप्त स्वजन, घरचे म्हणती कुलदूषण. न देती कोणीही मान, न करीती भाषण त्यासवे. देवबाचे एकाकी जीवन, कोणी न करती त्यासह भोजन. घरात कोणीही त्याचेशी भाषण, न करीती अपमान मानोनी. भोजन तिन्ही त्रिकाळी, व्यायाम सकाळ संध्याकाळी. देवबाची भूमिका मात्र निश्चयी, आप्त संगटाळी सर्वदा. भांग गांजाची नशा करुनी, राहे देवबा अबोलपणी. मतमतांतराचे भेदमीपणी, राहे वगळुनी देवबा. बाह्य वर्तन दिसो कसे जरी, तरी स्वरूपानुसंधान निरंतरी. अद्वय सुखी संवाद अंतरी, निर्भय निर्विकारी निवांत. देही सजया विदेही विरक्तता, कार्य काय बगत्या जीविता. जीवन मुक्त तो असे उपकारा पुरता, मूर्त अलिप्तता आगळी. असो देवरायाचे हे वर्तन, गृही पूर्ण ते अबोल जीवन. केवळ वहिनिशी मात्र संभाषण, सखोल खूण थोरांची. परी एक दिवस नित्यापरी, भोजन घाई करी येता घरी. गृहव्यापाने वहिनीही संताप भरी, वैताग वैखरी वदली त्या. वहिनी म्हणे भाऊजी ऐका, अबोल राहुनी धरिता हे का. निंदिती जनशंका कुशंका, घेती काहीच का वाटेना. कुसंगाचा धरुनी संग, नशा व्यसनी राहता गुंग. कुवर्तनी कुळकीर्तीसी व्यंग, करिता बेरंग रंगाचा. नित्य भोजनाची घाई करिता, परीन त्याची काही व्यवस्था. कासया फुकट ऐट दाविता, धंदा आता करा काहीतरी. आताही अयोग्य ते अवघे त्यजन, कसरत दुर्जन संगावर्जन. उज्ज्वल थोरांची कीर्ती स्मरून, सन्मार्ग वर्तन धरावे. बोलता वहिनीसी हिदाटे गहिवर, कळवळले ते प्रेमळ अंतर. परी ऐकून जागला सत्वधुरंधर, खाली नमस्कार वहिनी ते. धगधगते वैराग्याचे आगर, त्रयमूर्ती रूप तो तेजो भास्कर. चारी मुक्तींचे जो माहेर, अखंड निरुत्तर काय वदे. म्हणे धन्य तू माऊली वहिनी, तूच जाहली गुरु निदानी. भवभ्रम सहजे निवारुनी, ज्ञान मार्गदर्शनी दिले. ऐसे देवराया वदनी, झरकन पात्रा बाजू सारुनी. उभा जाहला तो तत्क्षणी, कैवल्यदानी योगेश्वर. वहिनी म्हणेची भाऊराया, थट्टेसी लाविता का बट्टावाया. प्रपंच राहटीची ही माया, कथली समया साधुनी. देवबा म्हणे हा नभेची क्रोध, वहिनी हा अनुताप विदग्ध.
विवेकाचा तू दिला सद्बोध, वारिला तमांध उपदेशे. या परी वहिनीसी शांतवुनी, निघाला सर्वस्व त्यागुनी. निघता स्फुरली प्रतिज्ञावाणी, सर्व ते ऐकून निशब्द. आज जागले से कार्या, इह परत्री पावण्या यशविजया. जन्म मृत्यूचे पाश तोडाया, सार्थका साधाया जन्माचे. जे दिनी पालखी पदस्थमान, पावेल जीवनी प्रतिष्ठा पूर्ण. तेच दिनी गृही पुनरागमन, मुख न दावीन अन्यथा. निसंगपणाचा निश्चय बोलला, जणू ज्ञानमय आत्मा प्रकटला. कोण अडवू शके तयाला, म्हणविला ज्ञान विजयी जो. पृथ्वी विराली वा आकाश खंडले, तरी अकंपित जे चित्त भले. मंदराचला परी देवबा बोले, जणू कवसले निज ध्येय. वाणी सवेचे तेज झळकले, आप्त कोणीही पुढे न धजले. तेजाने स्तब्ध आप्त दीपले, वडिला नविले नम्रपणी. काही न बोलता तदनंतरी, तडक घरातुनी निघे बाहेरी. हनुमंत पारावर आली स्वारी, आकांत घरी जाहला. जणू श्री महारुद्राचे आजवरी, शयन होते ते शून्य मंदिरी. अकस्मात तेज प्रगटे सबाह्यांतरी, कार्या भूवरी प्रवण हो. घरूनी निघाला हा वायुकुमर, वायुवेगी ये हनुमंता समोर. सचिंत बैसला हृदयी काहुर, उठले विचार करवेना. तोच आठविले अवतार समयीचे, वचन दिले ते देवदेवतांचे. ज्या क्षणी करशील स्मरण आमुचे, तत्क्षण तुझे पुढती प्रकटू. परी देव कार्य श्रेष्ठ संस्कारांनी, वळवित जनजीवना साधनी. म्हणून सांप्रदाय विकसना कारणी, बैसे तपाचरणी देवबा. श्रेष्ठाचे जे सदाचरण, सामान्य जना मार्गदर्शन. तेणेची विवेकाचे अनुसरण, जगी प्रमाण होतसे. देवबा अविचल निज निश्चये, तपाचरणाचा संकल्प हृदये. संकल्पासी विकल्प तेथ नाही, कार्यसिद्धी ही उभी सवे. हनुमंता विनवी पंतनंदन, वाटे जी करावे तपानुष्ठान. निघालो घरत्यार त्यजून, आलो शरण तुम्हासी. मार्गदर्शन जीवित कार्या, करावे जी निज प्रेम सदया. कोणी न मदसी जगिया, साह्या तुम्हीच हनुमंता. ब्रीद तुझे त्वा आठवावे, अनुष्ठान ते पूर्ण करवावे. तपाचरणी मज रमवावे, माझे हित द्यावे मम हाती. या परी देवबाने हनुमंतासी, विनविले भावे तपस्सिद्धीसी. तोच गवाबा नामक ब्राह्मणासी, येणे मंदिरासी जाहले. गवाबा भटजी तो स्वये अनुष्ठानी, अनुष्ठान विधाना पूर्ण जाणी. परी जगात पिशाच वृत्तीने राहुनी, मंत्रशक्ती लपवनी फिरतसे. पहा ही महापुरुषाची खूण, स्वचातुर्य ज्ञानीपण विसरून. अपुली सर्वज्ञता ही लपवून, सहज सामान्यपण धरिती. मानी पूर्ण अमानित्व धरून, नित्यलौकिकी उद्वेग मौन. शास्त्रचर्चेत ही ठेविती उगेपण, आपुले पूज्यपण लपविती. संत उणीवा अंगविकळा साहती, परिसुकृत सामर्थ्य नादाविती. जेवी अंगलपवी पतिव्रता ती, झाकिती स्वकीर्ती त्यापरी. देवराया गवाबाची शिकवण, ऐकून अनुष्ठान विधी विधान. घेण्या वारीचे हनुमंत दर्शन, निघे मार्ग क्रमण करी. क्रमे पातला हनुमंतापाशी, समाधानी सहज चाले भजनासी. वान नदीचे केले स्नानासी, करी आचमनासी कुंडात. मग क्षणात पातला हनुमच्चरणी, प्रणिपात केला साष्टांगपणी. डोळ्यासी धारा लागल्या दर्शनी, केविलवाणी स्थिती देवबाची. नाना परिवायुतनया विनवित, फणे धावा वेगी हनुमंत. भवभ्रांतीचा भडका जाळीत, सत्वर रामदूता धावा हो. अगणित बीजमय स्वरूपयंत्री, अनुष्ठानी ती जडली तंद्री. 40 दिवस अनुष्ठान एकसूत्री, केले पंतपुत्री पूर्णते. तंत्रमंत्रासह यथा विधान, परिपूर्ण जाहले अनुष्ठान. स्वरूपयंत्री जडले ध्यान, मंत्रस्फुरण हो अनहती. इह परत्र अद्वैती धुंद चढे, तनुही डोले गगन गडगडे. विश्व कोंदले तेजे चहूकडे, हनुमंती आतुडे हनुमंत.
वैखरी थांबली गळा दाटला, परमामृताचा रसरसाळा, परमानंदाचा अपूर्व उमाळा, शांती सोहळा सत्वाचा. धुंदी उतरता उघडी लोचन, तेथ प्रकट दिसे हनुमान. मारुतीने उचलुनी दिले आलिंगन, पुसे अनुष्ठान दगदग कासया. गहिवर दाटून हो भावोद्रेका, देव म्हणे हे भवभयांतका. हनुमंता हे कदुशांतका, भवकलंका निवारी. आजी मम भाग्य उजळले, समर्पणी जीवन कृतार्थ झाले. तन मन सर्व चरणी जडले, अभिषेक चाले अश्रूंचा. पाहुन देवरायाची स्थिती करुण, हनुमंत दे मिठी कडकडून. सांगे होतील सर्व चिंता निवारण, धर्मा कारण तू अवतरला. सांप्रदायिक भाविका लागुन, तव अनुष्ठान हे मार्गदर्शन. तू तो माझाची अवतार पूर्ण, अद्वैतपण हे आपणा. तत्क्षण देव बावदे मारुतीसी, जन्मापूर्वीच विष्णुवचन मजसी. तुझस्तवे धावेन हा केसरशी, येईन संकटासी निवारण्या. म्हणून आजही हा कधी धली, मदसी मी पण व्याधी बाधली. भव भय व्याधी दारुण चढली, तुझ बिनवाणी कोणी ना. म्हणून हट्टे केले आराधना, करी रे माझे संकटमोचन. घडवी श्रीरामाचे प्रत्यक्ष दर्शन, आस परिपूर्ण पुरवावी. माझे जीव लगा हनुमंता, भेटवावे मदसी श्री रघुनाथा. शमवावी विरह व्याकुळता, ऐकून प्रसन्नता मारुतीसी. देवरायाचे विनंती सरशी, हनुमंतही प्रार्थिती श्रीरामासी. प्रकट होताची श्रीराम पदासी, अर्पी देवरायासी हनुमंत. लक्ष्मण जानकी सवे रघुपती, प्रकट होऊन वदे मारुती प्रती. देवबाही तो तुझीच मूर्ती, जगदोद्धारार्थी अवतरली. देवरायासी प्रेमे आलिंगिले, नंतर हनुमंतासी श्रीराम वदले. यासी कर्मज्ञान उपासना बले, समृद्ध भले करावे. अधर्म उच्चाटन करोनी, श्रद्धा निष्ठा जगती वाढवोनी. निज जीवनाने जगज्जीवन पुजोनी, धर्म स्थापनी मिरवावे. श्रीराम दर्शनाची आस पुरली, मूर्ती मनोहर नेत्री भरली. कपीश्वराची कृपा पूर्ण जाहली, देवराया कुरवाळी श्रीरामते. देवराये स्तविला भक्ती प्रेमे, राम रघुवीर राघव नेमे. भव जलधीतराया पूर्ण कामे, नाम मुद्रा रामे दिधली. रामे देवरायासी कवटाळिले, तया अभय वरदान दिले. वरी सरस्वतीसी आज्ञा पिले, अखंड बसविले जिव्हाग्री. तया शीघ्र कवित्वाचा वर देऊना, काय पुढे करी रघुनंदना. स्वहस्ते जिव्हेवरी श्रीराम लिहून, अखंड विद्या स्फुरण दिले. या परी देवराया कृपादान, देऊनिया स्वात्मसुख परिपूर्ण. राम रावणारी पावे अंतर्धान, देवराया धन्य जाहला. श्रीराम आज्ञे पांडुरंगाच्या, दर्शनार्थ स्कंधी हनुमंताच्या. बैसोनी देवबा पंढरीच्या, मंदिरी राऊळीच्या पातले. भूवैकुंठीच्या राऊळ मंदिरी, येता देवरायासी आलेंकी हरी. अद्वयानंदाची प्रचिती अंतरी, देई पंढरीनाथजी देवराया. पांडुरंग वदती देवराया, सरस्वती नित्य तव जिव्हाग्रिया. वास करोनी कवित्वी साह्या, करील धर्म कार्य साधाया. म्हणे देवबा तुवा धर्मस्थापना, करावी जडजीव उद्धरणा. नित्य रंगुनी भजन कीर्तना, मोक्षपंथा जना लावावे. देवरायासी तज्जन्म कार्य स्मरण, देवनी निजशांती समाधान. कृष्ण जन्मांतील दिधले वचन, करिपूर्ण रामकृष्ण अभेदाचे. पांडुरंग दर्शनी हर्षित होऊन, देवराया करी विठ्ठल स्तवन. अतिप्रेमे अष्टक रचिले, तत्क्षण ते स्तवन अभिमन्यु मामाचे. जयाचे कृपे नाश दुरित कर्मा, नारदादी रमती गाता नामा. लक्ष्मी वसे जयाचे पदपद्मा, त्या सार्वभौमा आळवी देवराया. पांडुरंग देवराया देनानावर, आलिंगुनी घेई अंकावर. म्हणे सखया भेटावे वारंवार, अश्रुपूर लोटे प्रभुनेत्री. या परी भक्ता संतोष देऊन, भक्तिनिधान पावे अंतर्धान.
हनुमंत स्कंधी आरूढ होऊन पातले वारी होऊन सुरचीसी. ऐसे देवरायाचे हे वरद जीवन स्वच्छंदी स्वानंदी रममाण. धुंदितमिरवी भव उदासीन भगवत भजन गाई निरंतरी. अनासक्तीचा तो राजयोग नाही हेतू उरक उद्वेग. जैसे पाणियावरी खेळती तरंग तैसे निस्संग जीवन. नित्यची बैठक राहे पारावरी श्री हनुमंताच्या समोरी. कुणाशीही ओळख न दे निर्धारी न बोले वैखरी कवणाशी. असो इकडे सद्गुरु दत्तात्रेय मुदित होती देखून देवराय. जाणुनी त्या जन्माचे अवतार कार्य प्रसन्न हृदय जाहले. प्रगटुनी गोविंदनाथा बुडती तया प्रती श्री दत्त वदती. कृपावलोकना देवबा प्रती विदर्भ प्रांती जावे सुरजिसी. दत्तात्रेय आज्ञे श्री गोविंदनाथ सवेग सुरजी ग्रामी येत. शरनीरेच्या तिरी पिंपळ छायेत मुक्काम करीत सहजेची. दुसरे दिवशीचा होता शनिवार नेमापरी भिक्षेस निघे यतीवर. गोविंद राम करीत गजर हनुमंत बारावर पातले. हनुमंत मूर्ती सुरजी क्षेत्रीची स्वतेजे निरंतर जागृत साची. प्रदक्षिणा पूर्ण होताची वंदिती नाथजी हनुमंता. शिष्य परिवारा सवे श्रीनाथ साष्टांग नबिला श्रीवायुसुत. परत जाण्या निघता अकस्मात दिसे तेजोवूर्त देवबाची. नयनी भरे रूप दैदिप्यमान दत्तात्रेयाज्ञेचे झाले स्मरण. क्षेम कुशल पुसती देवबाला गुण जवळी बैसुन नाथजी. स्नेहे नाथजी म्हणती तया ऐकरे देवबा प्राणसखया. भक्ती ध्वजा जकी उभारावया जन्मभूलोकीया तुझलागी. श्री गुरुदत्तात्रेय आज्ञे परी आलो तुझ शोधित येथवरी. तव कीर्ती भावी दिगंतरी आस निरंतरी हृदयात. अत्रितनयाची आज्ञा आम्हाला करावे तव अंगीकाराला. देऊनिया गुरुमंत्रोपदेशाला ज्ञान प्रबोधनाला वरावे. गुरुवचनी सर्व सावधपण सद्गुरु तोची ब्रह्म समान. गुरुवाक्यची ब्रह्माचे प्रमाण अन्यथा कोण पुसे ब्रह्मा. देवराय दचकुन उभा होई आपुला परिचय प्रचिती नाही. प्रेमा विनवदता गुरुभक्ती ही नवलाची मात ही सांगता. नाही सेवा नाही शरणागती गुरुपायी भाव नाही संगती. समर्पणा विन काही न प्राप्ती अनुग्रह ही स्थिती प्रेममया. गुरु उपदेश हे प्रेम गंगा स्नान अन्यथा अवघा अहंकारी क्षीण. नुरवी प्रेमे कर्मा कर्म बंधना नुरेमी तू पण गुरुकृपे. देवबा या परी बोले प्रांजळ नाथ ही परी वदती प्रेमळ. बाळा समजी नमस बाष्कळ बोल निश्चळ जिव्हाळ्याचे. नाथ पुनः पुन्हा समजाविती घेई रे गुरुमंत्र दीक्षाती. देवबा जाहला संतप्त अति म्हणे आल्या पंथी परतावे. वेडी वे माझी देवबा एरवी अबोलपणी धुंदित राही. परी आत्मानात्म भाव थोरवी वर्णिता स्वभावी जागतसे. देवराय वदे नाथयाला काय सांगावे आम्ही तुम्हाला. आज अमित साधू असती भूतला केवळ नवला सिद्धी दाविती. जणू नश्वरेश्वर्याचा फुगाच फुगला जया नाही स्वधर्म विवेकाला. आंधळा लोकेशणेचा भुकेला बुडवी शिष्याला अगणित. स्वसामर्थ्याच्या पिटती ढोला पांडित्य मी पणी दाविती सकला. आचार विचारी नाही तोला विसरले मोला वैराग्याच्या. जया व्यवहारी सावधपण नाही स्वागत पूजांची वाटची पाही. पर्वतापरी गर्व वागवी संयम नेम नाही मर्यादा. अनेक चेले चपाट्यांची गर्दी परी ना सांगे तया स्वधर्मरीती. सेवा भावना शरणागती साधन संगती नाही ती. म्हणवी असंख्याचा उपदेश करता परी गुरु शिष्यानसे जिव्हाळा चित्ता. समाधान शांती विना परमार्था भ्रष्टवी वृथा दंभाने. आधाशी तो श्वान जैसा उघडे झाकले न धरी मानसा. स्त्री धनमोही भोंदू जैसा फिरे द्रव्य लालसा धरोनी. अघोरी कर्म अघोरी विद्या मिरवित साधू म्हणोनिया.
कुविद्ये कष्टविती सज्जनवंद्या नाना दुष्टक्रिया करोनी. म्हणोनी पुनः पुन्हा सांगतो, मी हनुमंत एक गुरु जाणतो. आता डोई न उठवा क्षीण पुरेतो, झिडकारी नाथया तो देवबा. भक्तवत्सल श्रीनाथ गोविंद, भवभंग निजजनानंद कंद. प्रेमधाम प्रिय परमानंद, वदे निर्विवाद देवराया. ऐके बा माझ्या पंचप्राणा, देवराया सत्व परिपूर्णा. उगमतो सकळ ज्ञाना, सद्गुरु चरणा हो तसे. सद्गुरु कृपे हो ज्ञान प्राप्ती, सद्गुरु कृपेने लाभे मुक्ती. पूर्व पुण्याईने लाभे गुरुसंगती, गुरुविन कल्पांती ही ज्ञान नोहे. अवघा भाव अवघा देव, एकाग्रपणे पूजिता गुरुराव. निश्चयात अनन्य भक्तिभाव, अद्वितीय एकमेव गुरु. ध्यानमूळ मंत्रमूळ गुरुधनी, पूजामूळ मोक्षमूळ सद्गुरु जाणी. संपूर्ण ज्ञानाचे आकळणी, गुरुविन कोणी नाही. सद्गुरुची सकळ कळाबळ, सद्गुरुची झाडी दोषी चित्तमळ. सद्गुरु विना अवघी निष्फळ, विफळ विफळ साधना. नाना पापे नाना वासना, कोण निवारी या भवविघ्ना. गुरुकृपाची चुकवी जन्ममरणा, आत्मप्राप्ती ना गुरु विना. म्हणून सद्गुरुसी जावे शरण, तरीच नरजन्मा सार्थक जाण. तेणेच लभते निस्संगपण, दुर्भिमान जाय लया. पहा तू हनुमंत गुरु मानतो, परी त्या तेही रघुवीर सद्गुरु तो. हनुमंत ही स्वये सद्गुरु रूपतो, रामायणी तो दाखला असे. अगाध ऐसी सद्गुरु महती, सद्गुरु निवारी नाना पातकेती. जैसी हनुमंता बघुनी भूते पळती, तैसी पापे जळती गुरुकृपे. जो सद्गुरुचा अनुग्रहित सेवक, तो भगवंताही प्रिय निशंक. सद्गुरु निज ऐश्वर्य सुखदायक, जाणती देवादिक प्रत्यये. सद्गुरु कृपे प्रकटे ईश्वर, सद्गुरु कृपेने हो भवपैल पार. सद्गुरुची मुक्तीचे माहेर, दाता अभयवर श्री गुरु. या परी नाथजी नाना परी, देवबासी उपदेशिती परोपरी. परी तो न पालटे तिळभरी, म्हणे निर्धारी होई होणारे. अंततो गत्वा नाथ निर्धार, मुखातून स्फुरे शब्दाकार. वदती होणारे ते निश्चित होणार, परी आता फिरणार तू. साक्षात्कारी तो अंजनी सुत, आज्ञा देईल तुझ हनुमंत. सद्गुरुनाथा विन नाही दैवत, हेसी तुझ व्रत वदणार. आता आम्ही श्रमलो तुझ शोधिता, आता तू फिरणारा आम्हा मागुता. गुरु उपासना निश्चित तव संचिता, गुरु दीक्षा नेमस्ता आमुचे. या परीनाथजी तया बोलून, जाती पारावरूनी निघून. तयारी करीती मुक्कामी परतून, करण्यादेशाट निघाले. पहा सद्गुरुची अगाध करणी, देवबा नित्या परिमानस पूजनी. बैसे शुचिर्भूत हो बोनी, ध्यानी उन्मनी चढलीसे. परी हृदय कमळी हनुमंत ध्यान, नित्या परी न दिसे करिता दर्शन. नयनी भरले गोविंद ध्यान, मूर्त हटे न काही केल्या. जय गोविंदा विन काही दिसेना, कंटाळून देवबा बैसे भजना. म्हणे भावे चढलो तव चरणा, हनुमाबाई निर्वाणा न पाहे. वृत्ती जाहली कासाविस, आर्तहाकारी हनुमंतास. माया मददहना करी कृपेस, संहारी त्रितापास वेगेसी. हे वायू तनया भीम प्रतापा, परम उदारा रुद्ररूपा. गरिमा आगळी तव बल प्रतापा, माया बापा भक्तवत्सला. आता न पाहे निर्वाण, मम कंठी आले पंचप्राण. गुंतले मायाली गाडी जाण, हाती धरून वर काढी. जरी आता पाहशील अंत, तरी मी जाईल व्यर्थ वाहत. सत्या सत्य जाणता तूच समर्थ, कैसा हा अनर्थ बलवंता. ये रे माझ्या राघोबाच्या दूता, आधार मला न तुझ परता. तूच मम गणगोत माता पिता, आप्त त्राता सवंगडी. ऐक ऐक मम करुणा रवा, पळभरी ही विलंबन लावावा. तूच एक सूत्रधार मम जीवा, काष्ठपुतळी निसत्वा मी. देवरायाची करुणा घेतली, कृपाळू अंजनी तनय ये तत्क्षणी. उसे तव धरणे हे कवण्या कारणी, सांगे मजला गुणी बाळा. कपिराये कवळिता प्रेम भर, देवराया बोले भाव भर.
आजच्या सुखा नाही अंतःपार, तुष्टला दातार हनुमंत. आर्त शरण होई देवराया, के विलवाणा धरे मारुती पाया. सांगे हृदयेची व्यथातया, म्हणे कृपा छाया कैसी ओसरली. मी नित्य मम मानस पूजनी, रमतो प्रेमे तुझ्याच ध्यानी. परी ते ध्यान लुप्त होवोनी, गोविंदनाथ नयनी दिसतसे. पातिव्रत्य हे सतीचे वाण, तेथपती विना कवणान स्थान. जैसे तुम्हाऐवजी तुझे ध्यान, करी बेचैन मज लागी. नयनीचा नाथ हट नाही, तेची महासंकट झाले पाही. म्हणून तुझा हाकारिले लवलाही, माम त्राही संकटमोचना. टाळी पिटून बसले हनुमंता, वदे जयासी तू दुःख मानित. ते तर भाग्यची आले चालत, गोविंद रूपात तव द्वारी. गोविंदनाथ हाची महारुद्र, तो तव सद्गुरु हे विधी सूत्र. तोची जाणावा मम स्वरूप मात्र, परमार्थ पुत्र तू तयाचा. सावधपणी तया शरण जाई, जडवी माथा त्या सद्गुरु पायी. त्रागा सोडून गुरुध्यास घेई, जन्मकार्य सोयी धरावी. गोविंद गोविंद नित्य वदावे, गोविंदा अनन्य शरण असावे. गोविंदाचे ध्यान धरावे, भजावे गोविंद गोविंद. सद्गुरु गोविंद हे तव दैवत, तोची तातमात मित्र आप्त. कुलदैवत सद्गुरु पुण्यतीर्थ, गुरुविरहित स्मरू नये. गुरुवचन हा परमार्थ प्रमाण, गुरुवाज्ञा पालन हेच पूर्ण ज्ञान. सद्गुरु समागमी सार्थ जीवन, निर्धारी जाण देवराया. शाब्दिकते ते मायिक, अनिर्वाच्यतेची सत्यसुख. गुरुभक्ती प्रेम साधन प्रमुख, समाधान सुख जीवीचे. म्हणून ऐकावे वा प्राण सखया, माझ्या जीवलगा देवराया. शोधावे गोविंदनाथ गुरुवर्या, गुरुकृपा लेणिया लेवावे. हनुमंत वचने गजबजला, अश्रुपूर लोटे नयनाला. पश्चातापदग्ध चरणी जडला, म्हणे अपमानिला म्या श्री गुरु. आधीच देह हा पातकराशी, त्यात अपमानिले गुरुनाथासी. देवराया सांगे मारुती रायासी, या महादोषासी कैसे वारू. हनुमंत बोलती जवळी घेऊन, श्री गुरुनाथ तो क्षमा निधान. शरणागतीने धरी गुरुध्यान, तोच निवारण चिंतांचे. देवरायाचे संशय सरले, सद्गुरु स्मरणी चित्त जडले. हनुमंत ही अंतर्धान पावले, गुरुदर्शनी आतुरले मन. वेड्या परी सत्वर उठला, वणवण शोधी गुरुनाथाला. जनी विजनी पुसे सकला, माझा नाथ पाहिला का कुणी. पहा सत्वधीराचा स्वभाव, विनयतयाचा स्थायी भाव. ज्ञानी ज्ञानेची मुक्त होय, अज्ञानिया अहंभाव बुडवी. आधी नाथा झिडकारिले, आता कैसे जावे त्या पुढे. ऐशा मी पणी न हो मागे पुढे, निघे तातडे गुरु शोधा. निस्संदेहता जेथे विराजते, तेथेच निस्पृह निर्भयता वसते. तेथेची विवेकी जाणते पणते, ज्ञान विलसते पूर्णते. असो दिवसा मागुन जाती दिवस, मासा मागुन उलटले मास. परी नखडे गोविंद दर्शनास, देवबा उदास हो वैफल्ये. रानो माळतो शोधित फिरता, शोकाकुलित फिरे अविश्रांत. काटे बोसत गोटे ठेचाळत, गात्र गलित हो चालला. अश्रू ढाळीता डोळे सुजले, गोविंद गोविंदा क्रोश चाले. म्हणे नव्हेरी गुरुमाऊले, दाखवी पाऊले घाई करी. अगानाथा भागवत केसरी, निवारी भवसागराची क्रूर लहरी. भीक दयेची घाली श्रीहरी, पदरी स्वीकारी सद्गुरो. गोविंद भक्तवत्सले माऊली, का मम अपराधा नाही विसरली. रुसली कैसी कैसी कोपली, करी कृपा सावली बाळावरी. थकली काया मूर्छित पडली, अतिशोकाने शुद्ध हरपली. सावध होता उद्विग्नता आली, शपथ निघाली मुखाने. म्हणे आज सूर्यास्तापर्यंत, जरी न भेटले सद्गुरुनाथ. तरी अग्निप्रवेशे करीन देहांत, समर्पण गुरुनाथपदी. ते दिवशी सायंकाळवरी, शोधिले नाथया निरंतरी. मग चित्ताग्नी प्रज्वलित करी, नमस्कारी अग्नी नारायणा. म्हणे नारायणा मज भेटवी नाथा, नातर प्रदीप्त शिखांनी आता.
कवटाळी मज दीना पतिता अर्पण आता तुझे तुला. अग्निप्रवेशा ऐसा सिद्ध होता एक पुरुष प्रकटे अकस्माता. तेजस्वी तो वदला वार्ता पाचारी गुरुत्राता तुझ लागी. येऊन पुढे वाईचे रानात झोपडीत बैसले श्री गुरुनाथ. अविलंबतसी पाचारित वाट पाहत श्री गुरु. देववासी जाहला अत्यानंद म्हणे धन्य श्री गुरु क्षमावंत. मुखे गर्जत गोविंद गोविंद निघाला धावत तेथोनी. काही दूर तो नाथ दूत चालता अदृश्य हो मार्गात. मागे पुढे तो कुठे न दिसत आश्चर्य होत देवराया. तो एका आम्रवृक्षाचे खाली दिसे डेरा धाव घेतली. तंबूत श्रिता सद्गुरु माऊली बैसली दिसे देवराया. श्री गुरु परब्रह्म केवळ दर्शनी गळते सर्व अमंगळ. देवबासी ही आले कृपाबळ जणू पापमळ सडोनिया. वाटे जन्मजन्मीचे पुण्य फळले की तपची सारे उफाळले. अवघे भाग्य उजळून आले साष्टांग वंदिले गुरुनाथा. प्राणसखा तो सम्मुख देखिला सोहम हंसी सद्गुरु दाटला. जणू डोळिया अवघाची प्राशिला जीव जिव्हाळा अमृतनिधी. जीवीचा चिवलग डोळा भरला वाहे ती अश्रुधार घळघळा. कायवाना वातो अमृत सोहळा ऐक्यावळा जीव शिवाचा. भावोत्कटती धुंद स्थिती तटस्थता निमाली ये सावधगती. देवराया श्री कृपा कर फिरती गहिवरती गुरु शिष्यते. देवबा म्हणे म्या तुम्हा झिडकारिले अज्ञान अहंपणाचे दुर्दैव भोगिले. पापांचे जे डोंगर उंचावले ते भोगिले आजवरी. आता कृतकृत्य करा स्वामी स्वीकारावे निजपदपद्मी. अंत न पहावा पूर्णकामी क्षमा क्षमाधामी करावी. गोविंद तो दयेचा सागर प्रेममया फुटला प्रेम पाझर. त्यात सिन्हाला देवबासाचार वस्त्रे विश्वंभर नेसवी. सद्गुरु स्नेहाचे तैलमर्दन गुरुभक्तीचे झाले आत्मालंकरण. सद्गुरु वदती आज उत्सव दिन करावी पुरणपोळी. गुरुकृपा प्रेमे श्रमते निमाले देवराया उत्साह भरते आले. देवराये स्वहस्तेची केले पाकसिद्ध केले पक्वांनी. सद्गुरु मूर्ती भोजना बैसली देवराये ती पात्रे वाढली. गुरुमाय मनोमन संतोषली तृप्त जाहली प्रेम भरी. गुरुनाथे प्रेमे तांबूल सेविला देवराया म्हणती ये रे पूजेला. देवबा म्हणे नाथा संदेहाला वारुनी दुरिताला हरावे. नकळे तुझ कैसे पुजावे नकळे तुझ कैसे आळवावे. सद्गुरो भव भयभंगा करावे दीना तारावे भवार्णवी. पुरवावाले गुराचा हट्ट तुमचे पाय मी धरितो घट्ट. वारावे माया घाट संकट निसंगता निष्कंठ वरावी. भावे त्वत्पदी झालो शरणागत मज द्यावे मम निजहित. सत्व बीज पेरून चित्तात छिद्रसामृत पाजावे. सद्गुरु तो पुढारी धुरंधर भवघाट उतरवी झरझर. पार करवी दुष्कर मडोंगर धीर दे कर धरोनिया. या परी प्रार्थना देवरायाची ऐकून मुदित मूर्त निजरंगाची. जणू त्या स्वानंद सागराची लहरी प्रीतीची हेलावे. गुरुपूजा जाहली प्रेममय सुगंध दरवळला ज्ञानमय. कर्णी निनादला नादबोधमय स्वात्मसुखमय सर्व जाहले. देवराया डोले अद्वयानंदी मी पण निरसी निज सुख शांती. समरस चिद्विलासी गुरुसत्ताती उन्मनीत गुरुपदी विनटला. गुरुकृपानुग्रही ध्यानी रंगला काही वेळानंतर सावध झाला. गुरुपदेशे धन्यता पावला गुरुचरणी जडला प्रेम भावे. पुढे गुरुसंगतीचे प्रेममय कण गुरुसेवेचे अमृतमय क्षण. वेचित वेचित कालक्रमण करीत रममाण देवराया. या परी गुरुसेवे माझी दंग विनोदी विनयी भावे अभंग. वाहता नयनीचे फिटले पांग होई भवभंग गुरुकृपे. ऐसा काही काळ लोटला गोविंद पुढे निघती पर्यटनाला. वियोग कल्पना ही असह्य देवबाला नाथ धीराला देताती. सार्थ सद्गुरु विश्रामस्थान तोची आटवी देहबुद्धी लक्षण.
प्रेमे एकमेवा द्वितीयपणा तोची आत्मबुद्धी दान करी. जाणा जेथे कष्टाची कसोटी तेथेच अमृतमय फलप्राप्ती. श्रमाचे साफल्य ती सचोटी निष्फळ गोष्टी यत्नाविना. देह परमार्थी जिजवावा सेवाव्रती सत्कर्मी लावावा. देहाभिमान तो घालवावा वृथा गर्ववाव नको. भवाब्धी हा अतिदारुण तेथे संयमी विवेकी सदाचरण. घडता प्रेममय परमार्थपूर्ण पतित पावन पावे श्री गुरु. गुरुची द्रवला म्हणून निरूपण मनोहरनाथ तो बुद्धिहीन. गुरुकृपे वदवित लीला कहन आकलना कठीण कोणती. श्री हनुमंताचा अवतार श्री देवनाथ धनी दातार. तियाचे चिंतनी उद्धार निरंतर स्वात्मसुख. स्वस्ती श्री देवनाथ लीला लहरी अपवित्र पवित्र करी. सुख कर गुरुभक्ता इह परत्री चतुर्थ तरंग गोडहा. इति श्री मनोहरनाथ विरचितायां श्री देवनाथ लीला लहर्यां चतुर्थ तरंगः. श्री गुरुनाथार्पणमस्तु. सद्गुरुनाथ महाराज की जय.